नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत करंडे स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या हाऊ टू मराठी या चॅनेलवर. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली रेड कलरचं बटन आहे तिथे सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल बटन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरील सर्व प्रकारचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे कुठलाही टेक्निकल अपडेट नसणार आहे, कुठलाही यूट्यूब बाबतीत अपडेट नसणार आहे. आजचा व्हिडिओ असणारा एक असा प्रश्न आहे जो सर्वांच्याच मनात आहे, त्याचं उत्तर मी आपल्याला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सर्वांच्या मनात असा प्रश्न असतो की यूट्यूबला फुल टाईम करिअर मानायचं का, यूट्यूबवरती फुल टाईम वर्क करायचं का. तर ह्या बाबतीतच आपण आज थोडं बोलणार आहोत. सर्वांच्या मनात प्रश्न हा आलेलाच असतो, परंतु आता काय झाले की यूट्यूबचा नियम बदलल्यापासून बऱ्याच जणांना यूट्यूबवरती करिअर करायचं आहे, परंतु त्यांच्या मनात एक शंका आहे की आपले 4,000 तास कधी पूर्ण होणार, 1,000 सबस्क्रायबर कधी पूर्ण होणार, नंतर आपलं पेमेंट चालू होणार. अशा बऱ्याचशा शंका आपल्या यूट्यूबवरच्या मनामध्ये आहेत. तर सर्वात पहिल्यांदा मी सांगेल की जर समजा तुम्हाला यूट्यूबवर करिअर करायचं असेल, यूट्यूबवर जर तुम्ही येणार असाल, तर सर्वात पहिली गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही फक्त पेमेंटसाठी यूट्यूबवरती येत असाल तर यूट्यूबवरती करिअर करू नका. तुम्ही जर तुमच्या काही हॉबी आहेत, तुमच्या काही जर आवडीनिवडी आहेत, त्या जर यूट्यूबसमोर मांडायच्या असेल, तुमची जी कला आहे ती जर यूट्यूबसमोर मांडायची असेल तर तुम्ही यूट्यूबवर या. तरच तुम्ही लवकरात लवकर ग्रो व्हाल, तर तुमचा लवकरात लवकर चॅनेल ग्रो होईल. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, की जर समजा तुम्ही पेमेंटसाठी आला तर तुम्ही फक्त पेमेंटची आशा धरून व्हिडिओ बनवचाल, तुमचं मन विचलित होणार आहे. तुम्ही फक्त दुसऱ्याचे व्हिडिओ पाहणार की ह्या व्हिडिओजला एवढ्या वेळ, त्या व्हिडिओजला एवढ्या व्ह्यूज आहेत, मग आपण तशा प्रकारचे व्हिडिओ बनवू. 2 व्हिडिओ तसे झाल्यानंतर पुन्हा तुमच्या मनात येईल की आपण अशा प्रकारचे व्हिडिओ बनवू. त्यामुळे तुमचा जो आहे तो सबस्क्रायबर बेस आहे तो तुटला जाणार आहे, तुम्हाला रेग्युलरली व्ह्यूज मिळणार नाही, त्यामुळे सुद्धा तुमचा चॅनल लवकर ग्रो होणार नाही. तर जर समजा तुम्हाला यूट्यूबवर करिअर करायचं असेल तर तुम्ही तुमच्या अंगातली कला ओळखा की तुम्हाला नेमकं काय जमेल, तुम्ही कशा बाबतीत तुम्ही व्हिडिओ बनवू शकता, ती गोष्ट लक्षात घ्या आणि यूट्यूबवर व्हिडिओ बनवायला चालू करा. सर्वात पहिला प्रश्न जो होता की यूट्यूबला फुल टाईम करिअर मानायचं का, तर मी तुम्हाला हे तर प्रिपेअर करेन की यूट्यूबला तुम्ही फुल टाईम करिअर मानू नका. का तर जर समजा तुम्ही यूट्यूबला फुल टाईम करिअर म्हणून मानून जर समजा तुम्ही यूट्यूबवरती रात्रंदिवस कष्ट करत असाल, त्याच्यावरती व्हिडिओ अपलोड करत असाल, तर यूट्यूब जे आहे ते असं आहे की त्यांचा नियम कधी बदलेल, कुठला नियम कधी लागू होईल हे तुम्हाला माहीत नसणार आहे. अचानकच तुम्हाला त्यांचा मेल येऊ शकतो की आजपासून हा नियम चालू झालेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला असं सांगेल की यूट्यूबवरती फक्त एक तुमचं हॉबी म्हणून, तुमची आवड म्हणून, तुमची कला लोकांपर्यंत दाखवण्यासाठीच फक्त करिअर करा आणि त्यातूनच जो काही इन्कम होईल तोच फक्त कमवा. जास्त इन्कमची आशा करताल तर तुमचा सबस्क्रायबर बेस, व्ह्यूज बेस तुटणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता जो मागच्या 2 वर्षापूर्वी यूट्यूबने नियम बदलला की 4,000 तास आणि 1,000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर तुमचं पेमेंट चालू होईल. त्या अगोदर काय होतं की डायरेक्टली व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला पेमेंट मिळत होतं, तो नियम झाला. आता जर भविष्यात समजा तसं होऊ नये, पण भविष्यात समजा जर 10,000 व्ह्यूजला जर $1 द्यायला चालू केला, त्याच्यानंतर 15,000 व्ह्यूजला गेला $1, तर आपण काय करायचं. आपण तर आपलं जो पूर्णपणे वेळ आहे तो वेळ वाया घालवलेला असतो आणि फक्त यूट्यूबसाठी दिलेला असतो. हां, मी ही पण गोष्ट मान्य करतो की तुम्ही यूट्यूबवर तुम्हाला समजा तुम्ही ग्रो झाला, तुम्हाला लाखावर मिलियनवर व्ह्यूज येतात, मी मान्य करतो, पण यूट्यूबवर सुद्धा एक कॉम्पिटिशन आहे. आज तुम्ही ज्या प्रकारचे व्हिडिओ बनवता त्याच प्रकारचे व्हिडिओ आणखी दुसरा तुमच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने करू शकतो. त्यामध्ये तुमचा जो आहे तो व्ह्यूज कमी होऊ शकतात, तो ग्रो होऊ शकतो, नंतर तुम्ही नर्वस होणार आहात. त्यामुळे मी तुम्हाला प्रिपेअर करेल की फुल टाईम करिअर म्हणून मानू नका. त्यासाठी एक तुमचा साईड बिझनेस चालू ठेवा. साईड बिझनेस करत असताना तुम्ही थोडासा वेळ यूट्यूबसाठी द्या. तुमच्याकडे जेवढा शिल्लक वेळ आहे तेवढा यूट्यूबसाठी दिला तर अतिउत्तम आहे, परंतु पूर्णपणे यूट्यूब म्हणजेच आपली लाईफ आहे असे कुणीही समजू नका. तर हा प्रश्न माझ्या डोक्यात सुचला की आपला एक सबस्क्रायबर आहे, तो मला बऱ्याच दिवस झाले SMS वर कमेंटवर सांगतो की फोटोशॉप बाबतीत ट्युटोरियल बनवा. तर त्याच्यासाठी मी एक पोल केलं होतं, आपल्या कम्युनिटीमध्ये पोस्ट केली होती. त्यासाठी माझ्याकडे फक्त 13 वोट झालेले आहे. 13 वोटपैकी थोडक्यात 88% म्हणजे जास्त लोकांना ट्युटोरियल नको आहेत, त्यामुळे त्या बाबतीत आपले ट्युटोरियल काही ह्या चॅनलवरती येणार नाहीत. तर फोटोशॉपचा सांगायचा मुद्दा की मी सुद्धा एक साईड बिझनेस म्हणून फोटोशॉप चालवतो. थोडक्यात फोटोशॉप म्हणजे मी फक्त बॅनर एडिटिंग करतो आणि आउटडोर फोटोसाठी मी आता कॅमेरा घेतलेला आहे, तो मला सर्वांना माहीत आहे. फक्त एडिटिंगची कामे मी करतो. हा माझा एक साईड बिझनेस आहे आणि एक आपलं हाऊ टू मराठी फॅमिली म्हणून मी तुम्हाला सांगतो की हे फक्त माझं लय जास्तीत जास्त 1 ते 1.5 वर्षासाठी हे मी चालू ठेवणार आहे, बॅनर एडिटिंग. त्यानंतर दुसरं टार्गेट आहे, तुम्हाला तर सर्वांना माहीत आहे की आपली वेब सिरीज येणार आहे. त्या वेब सिरीजसाठी मला थोडंफार
पैसे कमी पडलेले आहेत. त्यामुळे त्यासाठी हे प्रयत्न चालू आहेत. जर समजा घरच्याकडून जर पेमेंट घेऊन मी आपली वेबसिरीज चालू करत असलो तर उद्या काही सांगता येत नाही, त्यात नुकसानसुद्धा होऊ शकतं. वेबसिरीज फॉर्मला जाईल नाही जाईल, व्ह्यूज येतील नाही येतील हे काही सांगू शकत नाही. त्यामुळे मी घरच्यावर लोन न करता स्वतः करत आहे. त्यामुळे थोडंफार एस्टिमेट लागत आहे. त्यामुळे जो काही इन्कम गोळा होतो त्या ह्या बाबतीत, यूट्यूबच्या बाबतीत, एडिटिंगच्या बाबतीत मी गोळा करत आहे. आणि तुम्ही सुद्धा काय करा की फुल टाईम करिअर यूट्यूबला मानू नका. तुमचा जेवढा वेळ तुम्हाला शिल्लक आहे तेवढा वेळ फक्त यूट्यूबसाठी द्या. बाकीचं तुम्ही पार्ट टाईम काहीतरी जॉब करा, तुमचा व्यवसाय करा आणि त्याच्यातून राहिलेल्या वेळेमध्येच तुम्ही यूट्यूबवरती काम करा. तर मित्रांनो, हा होता एक छोटासा व्हिडिओ. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर ह्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल बटन नक्की दाबा. धन्यवाद मित्रांनो.